नमस्कार. शिक्षक भरतीसाठी आवश्यक असणारं सीटीईटीचं सर्टिफिकेट हे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने मिळणार नसून ते ऑनलाईन पद्धतीने डिजिलॉकर या अकाउंटवर मिळणार आहे. या ठिकाणी बघा, हे जे बुलेटिन आहे सीटीईटीचं, यामध्ये हे बघा, हे सीटीईटी जुलै 2023 आहे. ह्या परीक्षेचं जे सर्टिफिकेट किंवा मार्कशीट येणार आहे ते आपल्याला लॉकर मध्ये मिळणार आहे. ते आज आपण कशा पद्धतीने डाउनलोड करायचं ते पाहणार आहोत. यामध्ये सरळ त्यांनी उल्लेख केलेला आहे. CBSE will provide CTET Marksheet to all candidates and eligibility certificate successful candidate in digital format in their digital account. या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. बघा, मार्कशीट आणि जे सर्टिफिकेट आहे ते डिजिटली साइंड असेल IT ऍक्ट नुसार. त्यानंतर त्याच्या मध्ये QR कोड एक असेल. म्हणजे याचा अर्थ काय तर ते आपल्याला डिजिलॉकरवर ते आपण डाउनलोड करून घेणार आहोत किंवा त्या अकाउंटवर जाणार आहोत. तर आता ते कसं घ्यायचं ते आपण पाहूया. सर्वप्रथम डिजिलॉकर ही वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी साइन इन करा. या ठिकाणी आपल्याला आता तुमचं अकाउंट जर नसेल तर या ठिकाणी बघा साइन अप बटन आहे. या ठिकाणी तुमचं आधार नुसार आधार कार्डवर पाहून पूर्ण नाव टाका, जन्मदिनांक टाका, महिना आणि वर्ष हे सगळं आधारानुसार असावं. मेल फिमेल सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका की जो आधारला लिंक आहे, म्हणजे OTP पटकन येतो त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी सिक्युरिटी पिन टाकायचा आपल्याला डिजिलॉकर मध्ये लॉग इन करण्यासाठी. ईमेल ID टाका आणि इथं आधार नंबर टाकून सबमिट करा. यानंतर तुम्हाला OTP येईल आणि तुम्ही OTP आल्यानंतर सबमिट केल्यानंतर तुमचं डिजिलॉकर अकाउंट चालू होईल. चला आता मी साइन इन करतो. या ठिकाणी जो मोबाईल नंबर आपण साइन अप करताना दिला होता तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकूया. नेक्स्ट करूया. पिन टाकूया. साइन इन. अशा पद्धतीने आपण साइन इन केलेलं आहे. या ठिकाणी बघा, तर आपल्याला सीटीईटीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट आपल्याला आपल्या डिजिलॉकरवर घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण सर्च डॉक्युमेंटवर जाऊया. इथं CTET असं टाका. हे बघा, या ठिकाणी आलेलं आहे. इथं क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी नाव डिलीट होणार नाही, कारण हे अकाउंट ह्या सदर व्यक्तीचं आहे. या ठिकाणी दुसऱ्या नावाचं येणार नाही. आपण जर प्रयत्न केला की दुसऱ्याचं सर्टिफिकेट आपल्या अकाउंटवर जर घ्यायचं असेल तर घेता येणार नाही. ज्याचं त्याच्या अकाउंटवरच जाणार. या ठिकाणी आपण रोल नंबर टाकूया. त्यानंतर या ठिकाणी बघा, डिसेंबर 2018 पासून तर डिसेंबर 2022 पर्यंत जेवढ्या सीटीईटीच्या एक्झाम झाल्या त्यांचं महिने दिलेलं आहे. म्हणजे त्या कालावधीचं सर्टिफिकेट या डिजिलॉकरवर येणार आहे. आमचं 2021 डिसेंबर मधलं होतं, त्यामुळे मी ते निवडतो आणि ओके म्हणतो आणि गेट डॉक्युमेंट. गेट डॉक्युमेंट म्हटल्यानंतर हे लोडिंग होईल, व्हेरिफिकेशन होईल आणि हे बघा, हे टेस्ट सर्टिफिकेट आलेलं आहे. ते आता आपण या ठिकाणी क्लिक केलं. हे बघा, अवेलेबल झालेलं आहे. इथे तुम्ही डाउनलोड म्हणले की डाउनलोड होऊन जाईल. हे बघा, डाउनलोड झालेलं आहे. आता त्यानंतर आपण सर्टिफिकेट घेतलं. आता मार्कशीट डाउनलोड करूया. या ठिकाणी पुन्हा आपल्याला रोल नंबर टाकावा लागेल, त्या परीक्षेचा महिना आणि गेट डॉक्युमेंट. लोडिंग होईल. हे बघा, मार्कशीट पण अशा पद्धतीने आलेलं आहे. ओके.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सीटीटीचं टेस्ट सर्टिफिकेट आणि मार्कशीट कसं डिजिलॉकरवर घ्यायचं पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.